तर आता सरबत कसं झालं तुमका मी सांगते। हे बघा मस्तपैकी पिवळा असा बेलफळ। नमस्कार मंडळी, आज मी गेलोय बेलाच्या झाडाखाली। ह्या बघा बेलाचा झाड असा आणि ही असत बेलफळा। तर बेलफळ असताना आता उन्हाळ्यात आपणा आयुर्वेदिक फळ मानला जाता आणि त्याचं सरबत मोरांबो म्हणजे जसं आंब्याचं करतो बघा तसे अनेक प्रकार करूक मिळतात। तर बेला ना ह्यो खूप गुणकारी असा उष्णते। तर ह्या बेलाच्या फळापासून मी आज काय काय करतोय तर तुम्ही बघा आणि माझं पूर्ण व्हिडिओ बघा। आधी तुमका मी देतोय जराशी मी बेलाच्या झाडाची माहिती। तर या फळांची माहिती तुमका नंतर देतोय आणि ह्या झाडाची माहिती देतोय। तर ह्या झाड बघा असा म्हणजे 10 वर्षाचा झाड असा। तर ह्या झाडा खूप वर्षा लागतात फळा देण्यासाठी, कारण त्या झाड मोठा जाव गया आणि नंतर त्याका फळं लागतात। तर ही ना बेलाची पानं असत, 3 पानाचो बेल असा ह्यो। तर महादेवाच्या पिंडीवर ह्यो बेल घातलो जाता, त्यावेळी तो उपडी घातलो जाता म्हणजे उलटा पान कर सर्व जा पान असतं ता उलटा करून घालायचा आणि त्याची दांडी असता ती आपल्याकडे येता। अशा प्रकारे ह्यो बेल घातलो जाता। जसो गणपतीक बघा दुर्वा प्रिय असो तशी महादेवा ह्यो बेल प्रिय असा। चतुर्थी येली ना की उद्या चतुर्थी असा तर कोकणात आमचा कसा असता आम्ही बेल शोधतो म्हणा ती झाडा आधीच आपल्याकडे लावली जातात, म्हणजे कोणाकडे शोधूक जायची गरज नसता। आपण आपल्या झाडाचो बेल काढलो आणि देवा घातलो। तर अशा प्रकारे ह्या बेलाचा झाड असा। ह्या बेलाचा झाड हा ना आता घाणी गुणी जसं लावता कामा नये, बऱ्या जागेक लाव गया, स्वच्छ जागेक। कारण कसा असता माहिती आहे, आपण उष्टा खरकट्याचा पाणी टाकतो अशा जागेक लावचं नसता। तर चला तर करूया आता बेलफळापासून काय काय करतोय तर दाखवतोय आणि नंतर तुमका मी माहिती देतोय। तर हे बघा ह्या असा बेलफळ, तर ही स्वच्छ मी धुवून घेतलंय आणि आता ह्या बेलफळ मी फोडून घेते। तर बेलफळ ना ह्या टणक असता। हे बघा मस्तपैकी पिवळा असा बेलफळा आणि ह्याच्यात गर हा ना तो सुद्धा बरो असा। तर ह्याची ना कवची जी असता ना ती टणक असता। ही बघा एका कवटही म्हटलं जाता, म्हणजे काय काय लोकांना एका कवट म्हणतात। तर ह्याच्यात आता ह्यो ना पूर्ण गर असा ना तो मी आता काढून घेतोय। ह्याच्यात बिये सुद्धा असतात। आपणाक ना ह्यो गर घेवचो असा। आणि ही फळा ना उन्हाळ्यातच खाऊची असतात, कारण ही फळा थंड असतात, शरीरासाठी एकदम उपयोगी असतं ती। हे आता पूर्ण मी ह्याचो गर काढून घेते। एकदम मऊ असता तो, असो घट्ट नसता। तर बघा फळा माझ्याकडे होती 3। तर यात पहिला फळ फोडलंय तर माका बरा येला। आता पिवळा धम्मक असा आणि त्या चवीक बरा असा, आंबट गोड आणि तुरट असा। तर ह्या बघा पहिला फोडलेला फळ। तर याकच फळ माका बरा गावला, कारण खूप दिवस झालेली ती फळं आडून। आणि त्याच्यानंतर हे बघा मोठी जी फळा होती ना तर ह्या असा खराब वेला। तर ह्याचो आता मी काय उपयोग करूचोय नाही, मी आता फेकून देतलंय। तर काढताना ना वरसून ती खाली पडताना जेजारतात, म्हणून पडलेली फळा जी असतात ना ती खराब येतात, ती फळा काढूचीच लागतात। किंवा आपण पडलेली म्हणजे पाडून जरी आणली ना तरी ती जेव्हाच्या तेव्हा करूची असतात। तर ह्या फळांका बरेच दिवस झाले ही फुकट गेली फळा, तर ही मी आता बाजूक ठेवते। तर ह्यो ना गर हा तो एका फळाचो हा। थोडक्यात मी आता ना ह्याचे 2 भाग करतलो आणि थोडंसो गुळांब्यासारखं मुरंब त्याचो करतलो आणि थोड्याचो मी सरबत म्हणजे टिकण्याचो सरबत असता बघा। आपण गुळात ह्या घालून केला ना ह्याचो गर की तो टिकलो जाता, म्हणजे तुम्ही किती दिवस महिनोभर 15 दिवस फक्त फ्रीजाक लाईट मात्र होईया। आपण कोणतरी इला किंवा आपल्यासाठी स्वतःसाठी
त्याच्यात थंड पाणी वगैरे घेऊन आपणा घोया टाकायचा टाकून तो सरबत आपण पिऊ शकतो. तर अशा प्रकारे मी आता ह्याचे 2 प्रकार करून दाखवतोय. तर ह्यो आता ना मी म्हणजे 2 भाग करतोय आणि एक एक भाग मी माका जसं होयो ना तसं मी करून घेतोय. मी ज्याचं सरबत बनवतलंय ना त्याचा मी असा ह्या चेचून घेते, म्हणजे असा थोडासा मी दाबून घेते. तर मी आता बेलाचो मुरंबो आणि बेलाचो सरबत बनवतलंय. तर त्यासाठी 2 तऱ्हेचा मी गूळ घेतला आहे बघा, असा काळा गूळ. तर ह्या काळा गूळ असा ना आता त्याचो मुरंबो करतलो आणि ह्या थोडा पिवळा गूळ असा तर आता मी सरबतासाठी वापरतलंय. तर दोन्ही गुळांना जितको आता ह्यो बेलाचो पल्प असा त्याच्यापेक्षा थोडासा कमी गूळ घेतोय. हा गूळ आधी मी कापून घेतोय. चला तर आता ह्या बेलफळाचे 2 भाग मी करून घेतलेले दाखवले. त्याच्यातले बिये मी निवडून बाजूक काढलं. तर आता पहिल्यांदा बनवूया बेलफळाचो सरबताचो सिरप, म्हणजे टिकाऊ. ह्यो तुम्ही असो सिरप करून ठेवलात ना फ्रीजमध्ये काचेच्या बरणीत का तो तुमका होय त्यावेळी सरबत करू होता. तर मी आता गुळापासून करतलंय. ह्याच्या म्हणजे आपण साखरेपासून सुद्धा करू शकतो, पण मी गुळ घालतलंय. तर चला आता करूया. कढई ठेवतोय मी चुलीवर. तर अशा प्रकारे मी आता या सरबताचा सिरप करतलंय ना त्यासाठी मी या गूळ घेतलाय असा, म्हणजे पिळसर, आणि मुरंबो करतलंय त्याका वेगळ्या जातीचा गूळ घेतलाय, म्हणजे त्या काळा गूळ. तर आता या गूळ असा ना तर मी या कढईत ओतून घेतोय. तर आता या गुळात थोडा पाणी घालूया. तर ह्या गुळाना आता पूर्ण मी विरघळून घेतो आणि आपण 1 तारी पाक करतो बघा. हातावर घेतलो का थोडंसं चिकाटता बघा, 1 दोर सुटता, तसं आपण पाक करायचं. आणि त्याच्यानंतर तो हे पल्प काढलाय ना तो मी ह्याच्यात घालून घेतलंय आणि नंतर मी तो बरणीत भरताना गाळून घेतलंय. तर ह्यो कसं आता कमी असा ना, होता माझा जास्त, पण फळा कमी झाल्या म्हणजे खराब झाल्यामुळे माझं तो आता कमी झालो. तर मी तुमका आता ह्या थोडक्यात दाखवते. म्हणजे मोठी कढई घेतलं आणि जो आता मी करतलंय तर थोडा असा. तर या गुळाना आता वितळला. तर या थोडासा ना शिजाले, म्हणजे त्याचं पाक झाले. तर कसा असता माहिती आहे, आताचा आपण बाहेरचा जास्त बघा बाटले, म्हणजे जे सरबत थंडा मनात असताना तर आपण जास्त पितो. आणि त्या पिताना आम्ही विचार करणं नाही. लहान मुलांका पण आम्ही त्या देतो. तर काही गोष्टी ज्या असतात ना ते शरीरात आपल्या हानिकारक असतात. आणि जास्त करून मुलांका थंडाचा खूप वेळ असता. तर प्रत्येकाच्या घरात ना आता फ्रीज असा, म्हणजे कोणाच्या घरात नाही असो ना, प्रत्येकाच्या असा. तर आपण ना हे वस्तू असत ते आयुर्वेदिक असत, तर लहान मुलांसाठी मोठ्यांसाठी खूप म्हणजे खूप शरीरात थंडावा देणारे असत. तर असे सरबत जे आपण करून ठेवले ना तर ते आपल्या फायद्याचे असतात. आताच्या बाजारात आवळे गावतात. आवळे महाग का असणार पण गावतात. आवळे गावतात, अननसा गावतात. बेलफळा आपण जर शोधून आणली ना बेलावरती तर ती सुद्धा आपणाक गावतात. आणि अगदीच कोणाक जर नाही गावणार ना त्याने वेंगुर्ल्याच्या कृषी केंद्रात जावा आणि बेलफळा थंय विकत देतात. आपण सांगा होई थंय जाऊन कृषी केंद्रात आमका बेलफळा किंवा आवळे होय म्हणून, थंय सुद्धा तुमका गावाक शकतात. म्हणजे खंय नाही गावली तर बाजारात सहसा हयसं गावलंच नाही, कोण आणलंच नाही विकत. तर मी खूप शोधलंय. नंतर मी जेव्हा वेंगुर्ल्याच्या कृषी केंद्रात गेलंय ना त्यावेळी ती माका दिसली आणि मी त्यांच्याकडनं मागा विकत घेतलंय. तर यो पल्प असा ना आता तुम्ही याच्यात टाकून घेतोय.
त्या असा सरबत जो करून ठेवला बेलफळाचा आवळ्याचा, तर आपल्याला उष्णते एक नंबर औषध असतात. आपण उन्हाळ्यात जेव्हा बघा थंड काहीतरी जेव्हा आपण घेतो शरीरासाठी, तेव्हा वर्षभर ना आपल्या जीवाक शीतळा गावता, म्हणजे जी उष्णता वाढता बघा. आता उष्णता कधी वाढता, तर जास्त उन्हाळ्या दिवसात. तर त्या उन्हाळ्या दिवसात जर त्या उष्णतेची नाट मोडली, तर आपलं जीव वर्षभर अगदी मस्तपैकी आरामदायी राहू शकता. आणि आपण जेव्हा उष्णता वाढवून ठेवतो, तेव्हा कधीतरी त्या उष्णतेचं उद्रेक जाता आणि मग हे आपण आजार विजार जाऊ शकतो. तर ती उष्णता जी असताना ती अशी आयुर्वेदिक फळाने ती नष्ट करूची असता. आपल्या शरीरात उष्णता साठवून ठेवता कामा नये. लहान मुलांकडे लक्ष देऊ. आमच्या लहानपणी ना आमच्या आवशी आमच्या कोडी मोगरी काय ते परत काय ते वेलीची जी ह्या असता, तिका कावळी म्हणतात, म्हणजे काळी वेल असता, असं सगळा जमा करून रात्रीच्या मडक्यात शिजायचं पाण्यात. आणि आमका लहानपणी ना सकाळी त्या थंडगार पाण्यात आंघोळ घाली आणि मग हे वर्षभर पोरा बरी रवत. तर काही म्हणजे तक्रारी तब्येतीचे नसायचे. तर आता कोण लक्ष देणार नाही. आता थंडा बिंडा असा जास्त झालेला. हे बघा आता बरोबर झाला, तर हे आता मी उतरून घेतोय. हे कमी असा म्हणा तुमका आता कमी दिसता. मी आता ह्याला उतरून घेतोय. तर हे बघा कमी होता म्हणाने असं दिसता, जास्त असला ना तर खूप दिसता. तरी आता बरा शिजला आणि होयात असा आपला ह्या झालेला असा. तर ह्या होयात असा माका चिकट झाला. ह्याच्यात जर तुम्ही वेलची पावडर टाकूची असली तुमका, तर तुम्ही टाकू शकता. मी ह्याच्यात टाकूक नाही, कारण माका चव होईया ती बेलफळापासून होईया, त्याची चव बदलता कामा नाही. किंवा तुमका जिरा पावडर भाजून जिरा पावडर केलेली असता बघा, ती जर ह्याच्यात टाकला तरी काय ना. आता यात सरबत बनवताना याचं सरबत कसं बनवतो तो मी तुमका दाखवते. तर त्याच्या आधी सरबत बनवच्या आधी आता ह्या मी करून उतरलंय ना, तर आता बघा ही अशी चाळून घेतलं, एका भांड्यावर ठेवलं आणि आता मी गाळून घेतलं आहे. तर आधी जेव्हा मी पल्प ह्याचो केलं आहे तेव्हा मी गाळूक नाही होतं, कारण त्या सत्व जा असताना त्या फळाचा तर त्या सरबतात उतरावया, म्हणजे त्या सिरपात म्हणा मी आता गाळून घेऊक नाही. तर आता मी ह्या गाळून घेत आहे, गरम असा थंड होऊक नाही असा. तर हे बघा आता मी ह्या चमच्याच्या साह्याने असा गाळून घेतलंय मी. हे बघा म्हणजे त्याचे बिये आणि चोतो तो वरती उरलो अजूनही मी ह्या म्हणजे असं दाबून दाबून गाळून घेतलंय. मग ह्याचा पल्प असा ना तो सगळं त्या भांड्यात पडतलो. आणि कसा एक गोष्ट लक्षात ठेवू होई, ह्या सिरप बनवताना ना ज्या गुळात पाणी आपण घालतो होता ना, तर ह्याचं एका पाण्याचं अजिबात हे लावता कामा नये ना, तर त्या टिकाचा नाही. आणि ह्या थंड झाल्यावर एखाद्या काचेच्या बरणीत आपण भरून ठेवायचा. आणि सरबत आपण करतो ना त्यावेळी तुमका जा काय घालूचा असताना तर तुम्ही घालूक शकतात. नाही तर जशी बेलफळाची चव होई ना तसाही तुम्ही हे करू शकतात. आणि मीठ बीठ असतात नंतर आपण सरबत बनवताना घालतलो. आता मीठ वगैरे घालूचो ना, फक्त आता हे का गूळ आणि बेलफळ इतक्यात लागलेला असा. तर हे बघा ह्याचो पल्प असं तयार झालो, अगदी मस्तपैकी ह्यो तयार झालो. आणि त्याच्यातलो ह्यो चोतो त्या फळातलो बघा. तर अशा प्रकारे ना आता ह्यो सरबत किती ग्लास तयार होतलो ना तो आपण केल्यानंतर कळता. तर मी आता ह्यो ना थंड करीत ठेवतोय फ्रीजमध्ये, तोपर्यंत मुरांबो करून घेऊया. तर मी ना परत या तशाच प्रकारे गूळ घालतोय आणि थोडासा पाणी ओततोय. तर
तर या आता मुरावळ्या काय काय साहित्य लागतात आता तुमका दाखवते. तर ह्यो असा बेलफळाचो पल्प, ह्यो असा लाल तिखट आणि हे असा मीठ आणि गुळ मी घातलंय. असे इतकेच प्रकार लागतले. तर हे आता गुळ वितळून घेऊया. तुम्ही म्हणतालात का ह्याच्यात काळा गुळ घातलं आणि त्याच्यात पिवळा गुळ घातलं, त्याचं कारण काय मी तुमका समजावून सांगते. तर ह्यो मुरांब्या सारखो करूचो असा ना, कारण ह्यो घट्ट जातलो आणि तो सरबत जातलो. तर सरबत बनवताना ना तो काळो दिसता का म्हणजे, कारण ह्या काळा गुळ असा तर ग्लासात सरबत ओततो ना त्यावेळी ह्या गुळाचं सरबत असा तो काळो जातलो. म्हणून मी ह्या काळा गुळ असा ना आता मी मुरांब्याक वापरलो आणि पिवळा गुळ असा तर सरबताक वापरलो. बाकी त्याचा काही नाही. कारण गुळ ह्या शरीरात बराच असता. आता काळा असो ना तो कसा असो, फक्त आता दिसण्या काळा असता म्हणून आता अशा प्रकारे केलंय. तर हे बघा, ह्यो आता पल्प असा ना तो मी बिये सकट आणि धाग्यांसकट घालतले, कारण ह्यो गाळून घेवचो नाही असा. तर ह्यो खाताना थोडो घट्ट असतलो, तो पाणी सारखं पातळ जातलो. तर ह्यो खाताना आपण हे करू शकतो, काढू शकतो. ह्याच्यातले बिये माका जितके गावले ना तितके मी काढून घेतलंय. तरी सुद्धा काहीतरी बी त्याचं दोर हो ह्याच्यात राहतात. तर ह्यो आता माका चटणीसारखं घट्ट करूचो, म्हणजे मुरंबो कसो घट्ट करतो तसो, फक्त तो सुट्टा कामा नाही जास्त. तर आता ह्यो मुरंबो असा ना, त्यामुळे ह्याच्यात मी मीठ घालतोय, कारण तो चटपटीत करतले मी. चवीनुसार मीठ आणि त्याच्यात लाल तिखट, म्हणजे तो आंबट गोड आणि तिखट असो मस्तपैकी खाऊ घातलो. आपण आंब्याचं बघा करतो, आंब्याचं करताना असंच करतो ना, मीठ मसालो त्याच्यात घालतो, गूळ घालतो आणि खूप सुंदर अगदी लागतात. तो जरी असो लहान मुलांच्या हातावर दिलो ना, तळ हातावर, तरी अगदी सुंदर खाऊ, म्हणजे मुला खाताना असा ना मुलांका बरा वाटतात, चटपटीत आंबट असो. हे बघा आता ह्यो इतको घट्ट झालो, म्हणजे ह्यो आता तयार झालो. तर मी आता ह्यो उतरून घेतलंय. तर आता उतरून घेतय बघा, चटपटीत असो बेलफळाचो मुरंबो. आपण हिरवी काय खातो, शेजवान चटणी खातो किंवा काय असा खातो, त्याच्यापेक्षा हे असा आयुर्वेदिक आपल्या लहान मुलांका किंवा मोठ्यांका चपाती बरोबर म्हणा, भाकरी बरोबर म्हणा, तुमका जसा खाऊचा असा तसा. ह्याने पित्त कमी होता, आपणाक ॲसिडिटीचे आजार होणार नाही. त्याशिवाय आपल्या अंगात उष्णता वाढणार नाही. वर्षभर आपण तुमच्या भाषेत फ्रेश आणि आमच्या भाषेत अगदी मस्तपैकी रवाक गावता. चला तर आता बेलाच्या फळापासून सरबत बनवूया. तर आता सरबत बनवताना हे बघा, ह्या असा काळा मीठ. तर काळा मीठ असताना आता आपल्या आरोग्याक बरा असता. तर काळा मीठ ह्याच्यात मी टाकतोय, जितके आपणाक चवी होया ना तसं मीठ घालू पाहिजे. आणि ह्या असा आता संदैव मीठ. तर काळा मीठ आणि संदैव मीठ, तर असा समुद्री मीठ, म्हणजे त्याका काळा मीठ म्हणतात. तर त्याका समुद्राच्या पाण्यासारखं जरा वास येता. तर मी आता ही 2 मीठा टाकून घेतलंय. तर आता आपला गोड किती होयो आणि सरबत किती बनवचो असतलो त्याप्रमाणे ह्यो पल्प घालूया. मी साधारण 2-2 चमचे ह्याच्यात टाकलंय. तर बनवल्यानंतर तो गोड झाला की नाही तो बघूया, आणि समजा गोड नाही झालं तर आणि जास्त टाकूया. तर आता ओततोय थंड पाणी. या थंड पाणी होते या. तर आता ह्यो ढवळून घेऊया. ह्याच्यात तुम्ही सब्जा टाकलात तरी चालता, जिरे पावडर टाकलात तरी चालता. तर जसा तुमका जशी चव होईल तसा तुम्ही टाकू शकता. तर सब्जा आणि बेलफळ हे दोन्ही असं थंड
त्यामुळे कोणाक जर नाही चालना असा जास्त थंड त्यांनी नाही सब्जा टाकला तरी चालता, कारण चव ही आपणा बेलफळाची, तर तशी सुद्धा चव तुम्ही करू शकता. त्यात बर्फ टाकूया. असे सरबत तुम्ही खंय जर गेलात ना कोल्ड्रिंकमध्ये, तरी तुमका सहसो घरात केलेलं सरबत मिळाक शकणार नाही. त्यासाठी तुमका बेलफळ आणून असा सिरप करून ठेवचा लागतला. तर बघा काय सुंदर असं ह्यो बेलफळाचो सरबत. तर एका बेलफळापासून मी सरबत सिरप बनवलंय आणि मुरावळं बनवलंय. तर आता सरबत कसं झालं तुमका मी सांगतोय. काय सुंदर, मस्त आणि एक नंबर. तर मस्त असं चटपटीत बेलफळाचं मुरावळं बनवलंय, म्हणजे मुरंबो बनवलंय. तर आता मी चाकून बघतोय आणि तुमका चव सांगतोय. काय चटपटीत झालं, इतकं सुंदर ना, एकच नंबर. तर नक्की असो बेलफळाचं सरबत, मुरावळो आणि अजून काय काय जाता तर तुम्ही माका सांगा. आणि अजून माका बेलफळा गावली तर अजून सुद्धा काहीतरी मी बनवून दाखवेन. तर असो ह्यो एका बेलफळापासून सरबत आणि मुरांबो बनवलंय. तर कसं वाटलं नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.